नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी सकल मुस्लिम समाजाच्या वतीने परभणी शहरातील उपोषण मैदान येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे परभणी जिल्हा रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने या साखळी उपोषणास जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण मिळाले पाहिजेत आणि त्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये आरक्षण मिळाले पाहिजे आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या होत्या या सर्व मागण्याला पाठिंबा देत रुग्ण हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज जिल्हा संघटक वैशाली साळवे पदाधिकारी फारुखलाला राहुल धावाले आदींची यावेळी उपस्थिती होती यावेळी पाठिंबा देऊन मुस्लिम समाजासोबत

आज जो मुस्लिम आरक्षण सकल मुस्लिम आरक्षण शकल कुपोषण जो छत्तीसवा दिन चालू है और इनका यह कहना है कि आपको को तक के आरक्षण मिलना चाहिए उसमें से एक मांगनी उन्होंने मान्य करे वो भी अभी लागू नहीं करे और ये जो बाकी के मांगने आ रहे वाले हैं शैक्षणिक नौकरी में ये आरक्षण मिलना चाहिए और हम उत्तर करके मैं जिला उपाध्यक्ष सरफराज जिलाध्यक्ष अध्यक्ष बनकर फारूख लाला वैशाली मैडम ये सब टीम के तरफ से हमने उनको पाठिंबा दिए और ये कहना हम चाहते हैं कि जल्द से जल्द मुस्लिम आरक्षण कमजोर होना चाहिए साखिल उपोषण का आज का और दिन है शेख जहांगीर साख सरपस्ती में ये साखिरधर्मी का उपोषण जारी है आज दुर्ण हक के सभी पदाधिकारियों ने आज यहाँ पर आकर हमें पाजुबा दिया है सकल मुस्लिम समाज की तरफ से हम उनका इनकी गहराइयों से इस्तेमाल करते हैं और उनके साथ ही साथ शहर की तमाम तंजीमें सियासी समाजी सभी लोगों ने यहाँ पर उसकाबा दिया है जय हिंद चला। पत्रकार महासंघाच्या वतीने मुस्लिम मुस्लिम आरक्षणासाठी गेल्या तीस दिवसापासून इथं मुस्लिम समाजाचे अं नेते म्हणून इथं आरक्षणासाठी बसले आहेत यांना पाठिंबा म्हणून लोकसंख्ये पत्रकार महासंघाच्या वतीने जाहीर पाठिंबा देतात